नमस्कार, आस्वाद आपलेपणाच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। तर आज मी आपल्याला खमंग असे साबुदाणे वडे कसे बनवायचे ते दाखवणार आहे। त्यासाठी इथे मी 1 तास आधी साबुदाणे भिजत ठेवले होते। स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये थोडं पाणी ठेवलं होतं। साबुदाणे चांगले भिजले गेलेत। त्यानंतर इथे मी मीडियम साईजची 3 बटाटे घेतलेले आहेत। मी एवढे साबुदाणे घेतलेले आहेत, म्हणजे एक मोठी वाटी इतके साबुदाणे घेतलेत, त्यासाठी मी 3 बटाटे घेतलेले आहेत। आणि ते 1 वाटी शेंगदाणे मी भाजून घेतले होते। त्याच्यामध्ये 4 मिरच्या घेतल्या होत्या, ते जाडसर मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत। दाण्याचा कूट आहे तो जाडसरच ठेवायचा। आणि त्यानंतर पाव चमचा जिरं घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे। आणि आपले हे जे साबुदाण्याचं मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। एक मोठी वाटी मी साबुदाणे घेतले, त्यासाठी मी 3 मीडियम साईजची बटाटी घेतली होती आणि 1 वाटी शेंगदाणे। अशा पद्धतीने आपण जर साबुदाणे वडे करताना मापामध्ये घेतलं ना साहित्य सर्व, की आपले साबुदाणे वडे जे आहेत ते तेलामध्ये अजिबात फाटत नाहीत। नाहीतर कधी कधी काय होतं, आपलं माप वगैरे चुकलं तर आपले वडेसुद्धा फाटतात, तेलामध्ये घातल्यावर ते फुटत जातात। तर नेहमी साबुदाणे करताना व्यवस्थित मापामध्ये घ्यायचं, म्हणजे आपले वडे जे आहेत ते फाटत नाहीत। तर आणि साबुदाणे वडे जे आहेत आपले ते आपण मिक्स केल्यानंतर सर्व एकदम तयार करून घ्यायचे, म्हणजे तळताना सुद्धा आपल्याला जास्त घाई होत नाही। तर इथे मी वडे सर्व तयार करून घेतलेले आहेत। त्यानंतर इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे आपलं, आणि त्याच्यामध्ये आपल्याला वडे जे आहेत ते आपले सोडून तळून घ्यायचे आहेत। तर तुम्ही अशा पद्धतीने साबुदाणे वडे तयार करून बघा, खरंच खूप छान लागतात आणि म्हणजे आतून सुद्धा चांगले शेकले जातात। आणि गॅस जो आहे तो आपले वडे तळताना नेहमी मिडियमच ठेवायचा। फास्ट ठेवलं तर ते आपले वरून करपले जातात आणि आतून तसेच राहतात कच्चे, म्हणून मीडियम टू स्लो गॅसवरती आपले वडे चांगले तळून घ्यायचे। तर हे वडे चटणीबरोबर किंवा आपण गोड दह्यासोबत सुद्धा खाऊ शकतो, पण चटणीपेक्षा जास्त करून साबुदाणे वडे जे आहेत ते गोड दह्यासोबत खूपच छान लागतात। तर आता वड्यांची मी एक बाजू आपल्याला पलटी करून घेतलेली होती, तर आता मी दुसऱ्या बाजूने सुद्धा त्यांना चांगलं शेकवून घेते। अशा पद्धतीने वडे आपले सर्व तळून घ्यायचे आहेत। तर आज नवरात्र आहे, तर माझ्या मिस्टरांचा उपवास आहे, म्हणून मी आज नवरात्रीसाठी त्यांना उपवासासाठी साबुदाणे वडे केले होते। तर इथे बघा वडे आपले चांगले शेकले गेलेले आहेत आणि चांगले फुगलेले सुद्धा दिसत आहेत आपल्याला। तर आपल्याला त्यांना चांगलं दोन्ही बाजूने मस्तपैकी खरपूस असं शेकवून घ्यायचं आहे। तर वडे मी आता हे शेकवून झालेले आहेत आणि त्यांना पलटी करून घेतलेलं आहे दोन्ही बाजूने, आणि त्यांना आता काढून घ्यायचं आहे। मस्त असा त्यांना कलर आलेला आहे आपल्या वड्यांना। तर हे बघा वडे आपले तयार आहेत, तर ते मी काढून घेतले। त्यानंतर दुसरे वडेसुद्धा त्याच्यामध्ये सोडून घेतलेत। म्हणून असे आपण वडे तयार करून ठेवलेले असले की पटकन तळता येतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि आपले वडे पटापट होतात। तर हे सुद्धा वडे आपले तयार झालेले आहेत। अशा प्रकारे मी सर्व वडे तयार करून घेतलेत। तर त्याच्याबरोबर मी इथे गोड दही केलेलं आहे, दही ठेवलेलं आहे। तर हे बघा मस्त असे खमंग आपले साबुदाणे वडे तयार आहेत। तुम्ही नक्की करून बघा, अशा पद्धतीने वडे तुम्हाला नक्की आवडतील आणि अजिबात तेलामध्ये फुटणारसुद्धा नाहीत किंवा कुठे फाटणारसुद्धा नाहीत। तर तुम्हाला आजची साबुदाणे वड्याची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा। आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील। आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद।